हॅलो एव्हरीवन, वेलकम टू माय यूट्यूब चॅनल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आपला 16th चॅप्टर म्हणजे 3rd स्टँडर्ड EVSचा 16th चॅप्टर सेन्सरी ऑर्गन्स. आणि सेन्सरी ऑर्गन्स याचाच अर्थ होतो ज्ञानेंद्रिये. ओके, सो लेट्स स्टार्ट. कॅन यू टेल, आता सांगा पाहू. ताई इज ब्लाइंड फोल्डेड, देन हाऊ डिड शी टेल व्हॉट शुड शी वॉज हिअरिंग. आता ताईचे डोळे जे आहेत फर्स्ट इमेजमध्ये तुम्ही जर पाहिलं तर ते बांधलेले आहेत. करेक्ट, एका फडक्याने बांधलेले आहेत. मग तरीही तिने आवाज कशाचा आहे हे कसं काय ओळखलं हे आपल्याला विचारलंय. देन व्हॉट आर द डिफरंट थिंग्स दॅट ताई हॅज इन हर हँड. हाऊ डज द बॉय गेस व्हॉट दे आर इवन वेन ही इज ब्लाइंडेड. आता काय विचारलंय की ताईच्या हातात कोणकोणत्या वस्तू आहेत आणि डोळे बांधलेले असून सुद्धा त्या मुलाने त्या कशा ओळखल्या. क्लिअर. देन आता तुम्ही फर्स्ट याच्यात पाहिलं तर ताईने आवाज कसा काय ऐकला. ऑफकोर्स तिचे डोळे बांधलेले होते पण तिचे कान नाही, तर कानामुळेच आपल्याला ऐकायला येतं. बरोबर. सेकंड इमेजमध्ये जो मुलगा आहे तो कशा काय वस्तू ओळखतो, तर तो वासाने वस्तू ओळखतो. बरोबर. Then next, both of them are blindfolded now, but they can tell which is a woolly sweater and which is a cotton shirt. How do they do that? आता दोघांचेही डोळे बांधलेले आहेत पण तरीही स्वेटर कोणता आणि बनियन कोणती आहे हे ते इझिली ओळखून सांगतात. कसं काय सांगतात तर त्यांच्या स्पर्शाने सांगतात. करेक्ट. देन you can also try this and other simple experiments with the permission of your elders. आता काही प्रयोग असे तुम्ही सुद्धा करून बघा तुमच्या मोठ्या माणसांच्या मदतीने. राईट. देन कॅन यू टेल, सांगा पाहू. व्हॉट इज द कलर ऑफ रॉ मँगो, राईप मँगो. हाऊ डिड यू नो दॅट. आता कैरी कोणत्या रंगाची असते किंवा आंबा कोणत्या रंगाचा असतो हे तुम्हाला कसे कळेल. त्यानंतर व्हॉट इज द टेस्ट ऑफ सॉल्ट, मिठाची चव तुम्हाला कशी कळेल. ऑफ शुगर, साखरेची चव कशी कळेल. हाऊ डिड यू नो दॅट, तुम्हाला कसं ते ओळखता येईल. त्याच्यानंतर बघा पुढे न्यू टर्म, नवीन टर्म कोणता आहे. सेन्सरी ऑर्गन किंवा सेन्स ऑर्गन्स. आता या दोघांचाही अर्थ होतो ज्ञानेंद्रिय. ठीक आहे. अँड ऑर्गन्स दॅट टेल अस अबाउट अवर सराउंडिंग्स, अवर आईज, इयर्स, नोज, टंग अँड स्किन आर अवर सेन्सरी ऑर्गन्स अँड सेन्स ऑर्गन्स. म्हणजेच आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीची माहिती देणारे आपले जे अवयव आहेत त्यांना आपण सेन्सरी ऑर्गन्स असं म्हणतो. कोणते आहेत तर डोळे आहे, कान आहे, नाक आहे, जीभ आहे. करेक्ट. आणि त्वचा, स्किन. करेक्ट. देन आवर 5 सेन्सरी ऑर्गन्स. आता आपले 5 सेन्सरी ऑर्गन्स कोणते आहेत बघा. इमॅजिन, कल्पना करा. यू आर वॉकिंग अलोन द रोड, तुम्ही रस्त्यावर चालत आहात. देर इज अ डिच अहेड. You see it and you walk around it. What would happen if you do not see the ditch? आता तुम्ही सपोज रस्त्याने चाललेले आहात आणि पुढे तुमच्या डिच म्हणजेच खड्डा आहे, तुम्हाला तो दिसतो. तुम्ही खड्ड्यात टाळून पुढे जाल. बरोबर. खड्डा जर दिसला नसता तर काय होईल, तुम्ही त्या खड्ड्यात पडाल. राईट. देन यू आर प्लेइंग इन युअर नेबरहूड. सडनली यू हिअर थंडर. You are able to reach your house before it begins to rain. आता तुम्ही तुमच्या घराजवळ खेळत आहात आणि एकाएकी तुम्हाला ढगांचा गडगडाट म्हणजे थंडर आपण त्याला म्हणतो, ढगांचा गडगडाट, हा गडगडाट ऐकू आला तर त्यावेळी आणि तुम्हाला सडनली घरी जायचं आहे, तुम्हाला लगेच घरी पोचायचं आहे. करेक्ट. सो तुम्ही काय कराल, तुम्ही पाऊस सुरू व्हायच्या आत तुम्ही घर गाठता. बरोबर. जर समजा तुम्हाला ढगांच्या गडगडाटच ऐकू आला नसता तर तुम्ही काय केलं असतं, घरी पोचला, तुम्हाला घरी जायचं हे सुचलं नसतं. देन इट इज नेसेसरी फॉर अस टू नो व्हॉट इज हॅपनिंग इन अवर सराउंडिंग. आपल्या सभोवताली काय चालतं हे माहीत असणं आपल्याला गरजेचं आहे. इट हेल्प्स अस टू डिसाईड व्हॉट टू डू इन एनी सिच्युएशन अँड वी कॅन कीप अवर सेल्फ सेफ. यामुळे आपल्याला हे कळतं की त्या सिच्युएशनला, त्या परिस्थितीत आपल्याला काय करायचं आहे आणि त्यामुळे आपण सुरक्षित राहू शकतो. हाऊ डू वी सेन्स व्हॉट इज हॅपनिंग अराउंड अस. आपल्याला हे सगळं कशामुळे कळतं.
Okay, then it is our eyes, ears, nose, tongue and skin which tell us about our surroundings. Therefore they are called our sensory organs. आता हे कशामुळे होत आहे तर आपले डोळे आहेत, कान आहेत, नाक आहे, जीभ आहे आणि आपली त्वचा, या सगळ्यांमुळे आपल्याला आपल्या सभोवती ज्या काही हालचाली होत आहेत त्याचं ज्ञान जे आहे ते आपल्याला मिळते, म्हणजे त्याची माहिती आपल्याला मिळते. राईट. देन कॅन यू टेल नेम द थिंग्स इन द पिक्चर फ्रॉम देअर आउटलाईन्स. आता आउटलाईनच्या नुसार आपल्याला जे इमेजेस दिले त्यांची माहिती द्यायची आहे. ओके, सो बघा, पहिल्या इमेजमध्ये तुम्हाला कॅट दिसते, म्हणजेच पहिल्या इमेजमध्ये तुम्हाला काय दिसतं, काईट दिसतंय, म्हणजेच काय, पतंग दिसतंय. त्याच्यानंतर गदा आहे, धनुष्य आहे, मून आहे. त्यानंतर बघा जो फॅन असतो तो आहे, तलवार आहे, टोपी आहे, त्यानंतर अम्ब्रेला आहे. राईट. द नेम द थिंग्स इन द पिक्चर अँड देअर कलर. आता तुम्हाला जे इमेजेस दाखवलेले आहेत ते कसे आहेत ते त्यांच्या रंगासहित दाखवलेले आहेत. राईट. तर हे तुम्हाला सांगायचं आहे. त्यानंतर पुढे बघा, आईज. इट इज विथ अवर आईज दॅट वी कॅन सी. आपण हे चित्र कशामुळे ओळखले? ऑफकोर्स डोळ्यांमुळे ओळखले. आपल्याला त्या गोष्टी माहीत आहेत आणि त्यामुळे आपण हे चित्र जे आहे ते ओळखले. बरोबर. आणि आपले डोळेच आहेत ज्या डोळ्यांनी आपण सगळं काही पाहू शकतो. वी कॅन टेल द कलर ऑफ थिंग्स वी सी. आपण डोळ्यांमुळे वस्तूंचा रंग जो आहे तो सुद्धा आपल्याला समजतो. वी कॅन टेल देअर शेप. त्यांचा शेप कसा आहे हे सुद्धा आपल्याला समजतं. वी कॅन ऑल्सो गेस द डिस्टन्स ऑफ थिंग्स फ्रॉम अस. त्या किती लांब आहेत, किती जवळ आहेत हे सुद्धा आपल्याला कळतं. त्यानंतर पुढे बघा, ट्राय धिस. प्ले अ गेम. कर्वी पॉइंटी टायगर क्लॉव्स पिपिंग आउट ऑफ पॅडेड पॉल्स. आता आपल्याला खेळ खेळायचा आहे. तो खेळ म्हणजे काय तर म्हणजे वाघाचे पंजे असं आपण म्हणतो ना, तर तो आपल्याला खेळ खेळायचा आहे. बघा, एव्हरी स्टुडंट विल गेट अ टर्न टू बी इट. इट विल फेस the blackboard and cover his her eyes. The teacher selects 5 other students from their own place. Each of these 5 children will take turns to say loud and clear, curvy pointy tiger claws peeping out of papered paws. It must listen carefully and guess whose voice it was. If she is right, everyone clap, and if she guesses the name of all 5 children, he or she get a pat on the back from the teacher. आता काय सांगितलंय बघा, तर वर्गातील सर्व मुलांवर आळीपाळीने असं राज्य येईल आणि ज्याच्यावर राज्य येईल त्याने फळ्याकडे तोंड करून उभं राहायचंय. हाताने आपले डोळे जे आहेत ते घट्ट झाकून घ्यायचे. त्यानंतर शिक्षकांनी इतर जी 5 मुलं त्यांनी निवडली आहेत त्या 5 मुलांपैकी एकेकाने आपल्या जागेवर बसून पुढील वाक्य मोठ्याने म्हणायचं आहे. कोणतं वाक्य तर म्हणजे वाघाचे पंजे. ज्याच्यावर राज्य असेल त्याने ते नीट ऐकायचं आहे, आवाज कोणाचा आहे ते ओळखायचं आहे आणि ज्याचं उत्तर बरोबर असेल त्याला शिक्षक जे आहेत ते शब्बाशकी देणार आहेत. ओके. देन नेक्स्ट टर्म इज इयर्स. इयर्स म्हणजेच काय तर कान. वी हिअर विथ अवर इयर्स. आपण कानांमुळेच ऐकू शकतो. मेनली वी कम टू नो व्हॉट अ पर्सन इज सेइंग टू अस. द इयर्स also tell us whether the sound we hear is sweet or harsh. They can tell us whether the sound is that of bird or an animal. They also tell us which direction a sound is coming from. आता कान काय करतं तर कान हे ऐकण्याचं काम करतं. बरोबर. म्हणजे समोरची व्यक्ती काय बोलते हे आपल्याला समजतं. आपल्याला तिचा आवाज ओळखता येतो. आवाज कर्कश आहे का किंवा सॉफ्ट आहे का हे आपल्याला कळतं. त्यानंतर पक्ष्यांचा आवाज, प्राण्यांचा आवाज हा सुद्धा आपल्याला ओळखता येतो. आवाज कोणत्या दिशेने येतोय हे सुद्धा आपल्या कानांमुळेच आपल्याला समजतं. बरोबर. देन व्हाय इज मदर सेइंग डोंट ईट धिस मँगो. आता हा आंबा खाऊ नकोस असं आई का सांगत आहे? ओके. बघा, नोज. वी कॅन स्मेल विथ नोज. आपण नाकामुळे वास घेऊ शकतो. वी परसीव्ह द स्मेल of a fragrant flowers or incense stick because of this nose. नाकामुळे आपण श्वास घेऊ शकतो. फुलांचा सुगंधी उत्पत्तीचा वास आपल्याला नाकामुळे येतो. बरोबर. Then again it is the nose which tell us that
there is a foul smell in the air or that the food is spoiled. At such time we can take proper precautions. आता नाक जे आहे या नाकामुळेच आपल्याला कळतं की खाद्यपदार्थ किंवा अन्न आहे ते खराब झालं की नाही. हवा कुबट आहे हे वासावरूनच समजते आणि अशा वेळी आपण योग्य ती काळजी घेऊ शकतो. त्यानंतर बघा यूज युअर ब्रेन पॉवर. इन समर हाऊ कॅन वी टेल विदाउट इवन लुकिंग आउटसाइड दॅट इट इज रेनिंग नियर बाय. आता उन्हाळ्यात दिवसात जवळपास कुठेतरी पाऊस पडत असेल तर घर बसल्या कसे समजते. ओके, नाउ व्हॉट वुड बी द बेनिफिट ऑफ नोईंग द डायरेक्शन फ्रॉम विच अ साऊंड कम्स. आवाज कोणत्या दिशेने येतोय हे समजले तर त्याचा फायदा आपल्याला होतो. देन व्हॉट्स द सोल्युशन. देर इज अ फाऊल स्मेल इन द हाऊस. घरात कुबट असा वास येतोय. अ फूड आयटम इज गिव्हिंग आउट अ रॉटन स्मेल. एखाद्या खाद्यपदार्थाचा खराब झाल्याचा वास येतोय. ओके, पुढचं आपलं टर्म आहे टंग. टंग म्हणजेच आपली जीभ. वी कॅन टेस्ट विथ अवर टंग sugar and jaggery are sweet. Bitter gourd is bitter. Lemons and raw mangoes are sour. ठीक आहे, काय सांगितलंय तर जिभेमुळे आपल्याला चव कळते. साखर गोड असते, गूळ गोड असतो, कारलं हे कडू असतं आणि या चवी आपल्याला जिभेमुळे समजतात. Salt is salty. It is due to the tongue that we know, hear, taste. If we eat a chili or if we eat the chili, our tongue gets a burning sensation. We say that the chili is hot. आपण जर मीठ खारट असते माहिती आहे ना, त्यानंतर आपण जर जिभेमुळे आपल्याला जर ते कळलं नसतं तर मिरची खाऊन जिभेची आग होते हे सुद्धा तोंडाला समजलं नसतं, बरोबर. आणि म्हणून मिरची तिखट आहे हे आपल्याला कळतं, जिभेमुळे आपल्याला कळतं. देन नेक्स्ट अनदर गेम फील इट टू फाइंड आउट. आता हे तुम्हाला फील करायचे शोधण्यासाठी. यू कॅन प्ले दिस गेम्स विथ 4 or 5 ऑफ युअर फ्रेंड्स. 4 किंवा 5 मित्रांना घेऊन तुम्हाला हा खेळ खेळायचा आहे. टेक अ बिग कार्डबोर्ड कॉटन. त्यानंतर मेक अ होल इन द ear of its size. Make a hole in one of its sides, just big enough for your hand to go through. Then place some small things in the box. For example, an eraser, a coin, a piece of a pencil and a pebble, turmeric seeds, etc. आता एका पुठ्ठ्याचे खोके करायचे तुम्हाला. एका बाजूला भोक पाडायचं आहे आणि तुमचा हात जाऊ शकेल अशा पद्धतीने मोठं भोक पाडायचं आहे. भोकासारखं छोट्या छोट्या 5 वस्तू घ्यायच्या आहेत. त्यानंतर खोबरं, चिंचेचे जे चिंचोका आपण म्हणतो तर त्या अशा वस्तू आपण घ्यायच्या. देन टेक टर्न्स ॲट प्लेइंग धीस गेम्स. आता ज्यावर राज्य आहे त्या खेळाडूने त्या भोकात हात घालून एक वस्तू घ्यावी. Pick up one thing and guess what that object is only by feeling it. Name the object before talking it out. Then take it out and shows the other what it is. आता स्पर्श करून ती वस्तू तुम्हाला ओळखायची आहे, तिचं नाव तुम्हाला सांगायचं, नंतर ती वस्तू बाहेर काढून सर्वांना दाखवायची आहे. नेक्स्ट आहे आपलं स्किन म्हणजेच त्वचा. We come to know if something we touch is hot or cold, rough or smooth because of our skin. म्हणजे एखादी वस्तू जर खरखरीत आहे किंवा गुळगुळीत आहे आणि ते सुद्धा आपल्याला या त्वचेमुळेच कळतं. ओके, स्किन. देन कोऑर्डिनेशन इन अवर मुवमेंट्स. आपल्या मुवमेंट्समध्ये हालचालींमध्ये जे कोऑर्डिनेशन असतं, ताळमेळ असतं ते. वी कॅरी आउट मेनी टास्क. फॉर एव्हरी टास्क वी मेक डिफरंट काइंड्स ऑफ मुवमेंट्स. वी यूज डिफरंट पार्ट्स ऑफ अवर बॉडी फॉर दिस डिफरंट मुवमेंट्स.
The movement in this picture is roasting some peanuts in a pan. Which part of her body is using here, and her head is bent forward. She is holding the pan steady with the tongues in her left hand. With the spatula in her right hand, she is stirring the peanuts in the pan. आता काय सांगितले तर आपण विविध कामे करत असतो. प्रत्येक कामासाठी वेगवेगळ्या हाताची आपल्याला गरज असते, राईट. आणि त्या करताना आपण एकाच वेळी अनेक असे अवयव वापरतो. आता इमेजमध्ये आपल्याला काकू दिसतात, त्या काकू काय करतात, त्या शेंगदाणे भाजतात. एकाच वेळी त्या कोणकोणते अवयव वापरत आहेत तर हात वापरत आहेत, बरोबर. त्यानंतर त्यांची मान सुद्धा खाली वाकलेली गेली आहे. डाव्या हाताने चिमट्याने कढई त्यांनी धरलेली आहे, राईट. देन नेक्स्ट, her eyes are on the pan. She is watching to ensure that peanut are properly roasted. त्यांचे आईज जे आहेत, डोळे जे आहेत ते खाली आहेत, राईट. खाली त्यांनी मान जी आहे ती वाकवली, त्यामुळे ते लक्ष जो आहे तो खाली आहे, करेक्ट. पीनट्स जे आहेत ते प्रॉपरली त्यांनी रोस्ट केलेत, भाजलेले आहेत. वेल रोस्टेड पीनट्स हॅव अ टिपिकल सेवरी फ्लेवर. when her nose gets that smell, she is going to put off the gas low. ज्यावेळेस आईला कळालं की शेंगदाणे जे आहेत ते आता भाजलेले आहेत, त्यावेळेस त्यांनी वास त्यांना आला आणि त्यावेळेस त्यांनी गॅस जो आहे तो बंद केलेला आहे. यू कॅन सी दॅट सेव्हरल पार्ट ऑफ अवर बॉडी need to work together smoothly. If they were not coordinate, she would fumble. Okay, she would fumble. The peanuts might spill. They may be overdone, or they may not get roasted well enough. ठीक आहे. काय सांगितले त्यांनी की या सगळ्या हालचालींमध्ये जर ताळमेळ असेल तर त्या गोष्टी व्यवस्थित होतील, आणि ताळमेळ नसेल तर चुका होऊ शकतात. शेंगदाणे परतताना सांडतील सुद्धा, नीट भाजले जाणार नाहीत, कच्चे राहतील, अशा बऱ्याच गोष्टी होतील. यूज युअर ब्रेन पॉवर. हाऊ आर मुवमेंट्स कोऑर्डिनेटेड वेन स्टिचिंग क्लोथ ऑन अ स्विंग मशीन. म्हणजे शिलाई मशीनवर कपडा शिवताना हालचालींमध्ये ताळमेळ कसा साधला जातो हे तुम्हाला विचारलं आहे. ओव्हरकमिंग डिसॅबिलिटी म्हणजे शरीराच्या आपल्या ज्या उणिवा असतात त्या उणिवांवर मात कशा पद्धतीने होते. इफ अ पार्ट ऑफ अवर बॉडी डज नॉट फंक्शन वेल, वी फेस मेनी डिफिकल्टीज. जर आपल्या शरीराचा एखादा जरी पार्ट व्यवस्थित काम करत नसला किंवा काम करू शकत नसेल तर त्या व्यक्तीला अनेक अडचणी येतात, राईट. इफ अवर आईज डू नॉट फंक्शन वेल, आपल्याला जर डोळे आपले व्यवस्थित नसतील, वी कॅनॉट सी प्रॉपरली, आपल्याला नीट दिसणार नाही. इफ अवर आईज डू नॉट वर्क ॲज दे शुड, वी कॅनॉट हिअर वेल. जर आपले इयर्स, इफ अवर इयर्स डू नॉट वर्क ॲज दे शुड, वी कॅन्ट हिअर वेल. कान जर आपले व्यवस्थित नसतील तर सुद्धा आपण या कानांनी व्यवस्थित ऐकू आपल्याला येणार नाही. इन सच अ सिच्युएशन अवर मुवमेंट्स आर नॉट स्मूथ. आणि या सगळ्या गोष्टींमुळे आपल्या ज्या मुवमेंट्स असतात, ज्या हालचाली असतात त्या व्यवस्थित आपल्याला करता येत नाहीत. वी फाइंड इट डिफिकल्ट टू डू थिंग्स ऑन अवर ओन. आपल्याला स्वतःची कामं करताना सुद्धा आपल्याला ते अवघड होतं. बट सच सिच्युएशन कॅन बी ओव्हरकम. पण या सगळ्या अडचणींवर मात करता येते. सम डिसॅबिलिटीज कॅन बी करेक्टेड बाय मेडिकल ट्रीटमेंट. काही ज्या अडचणी आहेत, काही जे आपल्या शरीराचे दोष आहेत ते मेडिकल ट्रीटमेंटने म्हणजेच डॉक्टरांच्या उपचाराने आपण करू शकतो. ओके. इन सम मॅटर्स वी कॅन टेक द हेल्प ऑफ अदर पीपल. काही गोष्टींमध्ये आपण इतरांची मदत घेऊ शकतो. ऑफन सम स्पेशल डिव्हायसेस कॅन बी यूज टू ओव्हरकम द डिसॅबिलिटी. त्याचसोबत काही तंत्र जी आहेत ती सुद्धा आता आलेली आहेत. काही विशेष साधनांची आपण मदत घेऊ शकतो. देन इट बिकम्स पॉसिबल टू कॅरी आउट अवर ओन टास्क इंडिपेंडेंटली. आणि त्यामुळे आपण स्वतःची कामं जी आहेत ती स्वतंत्रपणे आपल्याला करता येतात. ठीक आहे. त्यानंतर पुढे बघा. इफ वी कॅनॉट सी वेल वी कॅन यूज स्पेक्टॅकल्स. आपल्याला जर नीट दिसत नसेल तर आपण चष्मा वापरतो.
If we cannot see at all, we can make use of sounds or feel with the hands to get things done. जर आपल्याला अजिबातच दिसत नसेल तर आपण आवाज ऐकून किंवा हातांच्या याने ती गोष्ट स्पर्श करून आपल्याला ती कामे करता येतात. देन you might have seen a blind person using a white cane. Blind people use a cane to feel the way in front of them. The sounds they hear around them also help them to know the situation around them. Thus, they can make their way independently even on a crowded road full of traffic. तुम्ही आता जी अंध व्यक्ती आहे ती पाहिली असतील, त्यांच्या हातात पांढरी काठी वापरताना तुम्ही पाहिलं असेल तर काठीच्या मदतीने ते समोरची वाट जी आहे ती त्याचा अंदाज घेतात आणि आसपासच्या आवाजांचा सुद्धा त्यांना ऐकू जातात. त्यामुळे त्यांना रस्ता ओळखण्यास मदत होते आणि किंवा गर्दीच्या वेळी सुद्धा ते स्वतंत्रपणे रस्त्यावर चालू शकतात. त्याच्यानंतर अ पर्सन हू कॅनॉट हिअर वेल कॅन यूजिंग अ हिअरिंग एड. आता ज्या व्यक्तीला अजिबात ऐकू येत नाही ते काय करतात तर श्रवण यंत्र जे असतं, कानाची मशीन आपण त्याला म्हणतो, तर ते त्यांना वापरता येतं. दोज हू कॅनॉट हिअर ॲट ऑल कॅन यूज साईन लँग्वेज. इन सम केसेस अ सर्जरी कॅन हेल्प अ पर्सन टू हिअर. आता ज्या व्यक्तीला अजिबातच काही ऐकू येत नसेल ती व्यक्ती काय करते तर खानाखुणांचा वापर करून ती जे आपलं बोलणं जे आहे ते तिला समजतं, राईट. काही वेळेला कानाची शस्त्रक्रिया सुद्धा केली जाते आणि त्यामुळे सुद्धा ऐकू येऊ शकतं. इफ देअर इज अ डिफेक्ट इन द लेग, अ स्पेशल व्हीलचेअर कॅन बी used. Then the defect in leg is no more or hurdle. आता जर आपल्या पायात काही दोष असेल तर त्यावेळेस विशेष अशी व्हीलचेअर जी आहे तुम्ही इमेजमध्ये पाहू शकता तर ती आपण वापरू शकतो. त्यामुळे आपली सगळी जी कामं आहेत ती आपल्याला इझिली करता येतात. Then do you know Arunima Sinha is a young woman from Uttar Pradesh. Once when she was 22 years old, she was traveling on a train. She had to fight off some thieves. In the scuffle, she was thrown off the train. Another speeding train ran over her. She was seriously injured. आता अरुणिमा सिन्हा 22 वर्षांची आहे. उत्तर प्रदेशला राहणारी मुलगी आहे. एकदा रेल्वेगाडीतून प्रवास करताना तिची चोरांशी झटापट झाली आणि या झटापटीतून ती डब्यातून बाहेर फेकली गेली. शेजारच्या रुळावरून दुसरी गाडी धावत होती. अरुणिमा त्या गाडीखाली पडली आणि तिला गंभीर अशी दुखापत झाली. डॉक्टर सेव्ह हर लाईफ. डॉक्टरांनी तिचा जीव वाचवला. बट दे हॅड टू कट ऑफ हर राईट लेग. पण त्यांनी तिचा राईट लेग म्हणजे उजवा पाय जो आहे तो त्यांना कापावा लागला. व्हाईल शी वॉज इन हॉस्पिटल मेनी पीपल वुड कम टू सी हर. Each person would worry about her future, but Arunima resolved that she would never give up. She would achieve something so extraordinary that no one could ever say she was helpless. अरुणिमा हॉस्पिटलमध्ये असताना तिला सगळी लोक भेटायला यायची. प्रत्येकाला हीच काळजी वाटायची की आता तिचं पुढे कसं होणार. पण तिने ठरवले की बिलकुल हताश व्हायचं नाही. कोणीही आपल्याला लाचार म्हणू शकणार नाही, असं काहीतरी करून दाखवायचं. डॉक्टर गेव हर अन आर्टिफिशियल लेग. डॉक्टरांनी तिला आर्टिफिशियल म्हणजेच कृत्रिम पाय जो आहे तो बसवला. ॲज सून ॲज शी गॉट यूज टू हर न्यू लेग शी बिगन टू ट्रेन फॉर माउंटेनियर्स. Just 1 year after her accident, she climbed one of the high peaks in the Himalayas. The very next year, she climbed Mount Everest, the highest peak in the world. What can we learn from Arunima's story? आता नवीन पायाची तिला सवय होत असतानाच तिने हिमालय जे आहे ते चढण्याचं प्रशिक्षण सुरू केलं आणि अपघातानंतर अवघ्या वर्षातच म्हणजे एका वर्षातच तिने हिमालयाची उंच शिखरे सर करण्यास सुरुवात केली आणि त्यानंतर त्याच्या पुढच्या वर्षी तर तिने माउंट एव्हरेस्टसुद्धा सर केला, जे जगातील सर्वात उंच शिखर आहे. करेक्ट. सो अरुणिमाच्या या स्टोरीवरून आपण काय शिकलो हे आपल्याला विचारलं आहे. देन व्हॉट वी हॅव लर्न फ्रॉम दिस चॅप्टर. अवर सेन्सरी ऑर्गन्स टेल अस अबाउट द सिच्युएशन ऑल अराउंड अस. सेन्सरी ऑर्गन ज्ञानेंद्रिय जे आहेत ते काय करतात, त्यांनी आपल्या अवतीभोवतीचा जी परिस्थिती आहे त्याची आपल्याला माहिती मिळते. द आईज, इयर, नोज, टंग अँड स्किन
आर आवर 5 सेन्सरी ऑर्गन्स, आपले 5 ज्ञानेंद्रिय कोणते आहेत? डोळे, कान, नाक, जीभ आणि त्वचा. वी कॅन सी विथ अवर आईज, आपण डोळ्यांनी पाहतो. हिअर विथ अवर इयर्स, कानांमुळे ऐकतो. स्मेल विथ अवर नोज, नाकामुळे आपण स्मेल जो आहे, वास जो आहे तो घेऊ शकतो. वी टेस्ट थिंग्स विथ अवर टंग, जिभेमुळे आपल्याला चव कळते. वी फील दॅम अँड फील दॅम विथ अवर स्किन, आणि त्वचेमुळे आपल्याला स्पर्श कळतो. When we work, we need to have coordination in all the tasks. Difficulties may arise due to lack of coordination. काम करताना हालचालींमध्ये ताळमेळ असावा लागतो. जर ही ताळमेळ नसेल तर आपल्या चुका होतात. करेक्ट. If any organ does not function well, we may face difficulties in doing our work. जर एखादा अवयव आपलं काम करत नसेल किंवा त्यात कमतरता असेल तर कामे करण्यात अडथळे येऊ शकतात. We must not give up in the face of difficulties. They can be overcome. आता अडचणीमुळे खचून जायचं नाही आहे, तर खचून न जाता त्यावर मात करायला शिका. त्यावर मात करता येते आपल्याला. ओके. Now always remember, even if there is a disability in any organ, we can find a way out of that difficulty. We can learn to be self-reliant. काय सांगितलं आहे की एखाद्या अवयवात जर दोष असला तरी त्यातून मार्ग काढता येतो. वेगळ्या पद्धतीने आपली कामं जी आहेत ती आपल्याला करता येतात. सो हा होता आपला चॅप्टर सेन्सरी ऑर्गन्स. 16वा चॅप्टर तुमचा इथेच कंप्लीट झालेला आहे. होप तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. थँक्यू.